In case of Fraunhofer diffraction pattern, here we see important formulae. तर या ठिकाणी हे फिगर ड्रॉ केलेले आणि या ठिकाणी आपण फॉर्म्युले लिहितो. तर याच्यामध्ये एक नंबरला विड्थ ऑफ सेंट्रल मॅक्सिमा. तर इथं हा सेंट्रल मॅक्सिमा आहे, पण सेंट्रल मॅक्सिमाची विड्थ ही कुठून घ्यायची, तर फर्स्ट मिनिमा पासून हा फर्स्ट मिनिमा इथपर्यंत डिस्टन्स डब्ल्यू डॅश, आणि डब्ल्यू डॅश ची व्हॅल्यू किती घेतोय 2 इंटू डब्ल्यू, आणि इथं डब्ल्यू किती असतो लॅम्बडा इंटू डी अपॉन ए. त्यामुळं डब्ल्यू डॅश ची व्हॅल्यू 2 इंटू डब्ल्यू इज इक्वल टू 2 इंटू काय घेतलं लॅम्बडा डी अपॉन काय घेतलं ए. तर ही व्हॅल्यू डब्ल्यू डॅश ची झाली. त्याच्यानंतर डिस्टन्स ऑफ nth सेकंडरी मिनिमा फ्रॉम सेंट्रल मॅक्सिमा. म्हणजे आता इथं सेंट्रल मॅक्सिमा वापरता. तर आता मिनिमा n नंबरचा मिनिमा घेतला, इथं n नंबरचा मिनिमा. तर सेंट्रल मॅक्सिमा पासून n नंबरच्या मिनिमा पर्यंत डिस्टन्स. तर याच्यासाठी फॉर्म्युला काय yn इज इक्वल टू n इंटू डब्ल्यू किंवा n इंटू लॅम्बडा डी अपॉन ए. तर आता या ठिकाणी वापरता डिस्टन्स ऑफ सेकंड मिनिमा. आता वापरता हा फर्स्ट मिनिमा, हा सेकंड मिनिमा. सेकंड मिनिमाचं सेंट्रल ब्राईट बँड पासूनचं डिस्टन्स हे काय घेतलं y2. तर y2 इज इक्वल टू 2 इंटू डब्ल्यू म्हणजेच किती घेतलं 2 इंटू लॅम्बडा डी अपॉन ए अशी व्हॅल्यू लिहिली. याच्यानंतर डिस्टन्स ऑफ nth सेकंडरी मॅक्सिमा फ्रॉम सेंट्रल मॅक्सिमा. तर हा सेंट्रल मॅक्सिमा आहे आणि nth सेकंडरी मॅक्सिमा म्हणजे आता समजा इथला n नंबरचा सेकंडरी मॅक्सिमा असेल तर काय फॉर्म्युला लिहायचा yn डॅश इज इक्वल टू n प्लस 1/2 इंटू डब्ल्यू. म्हणजेच n प्लस 1/2 डब्ल्यू ची व्हॅल्यू किती असते लॅम्बडा इंटू कॅपिटल डी अपॉन ए. आता समजा हा सेकंडरी मॅक्सिमा आहे. सेकंडरी मॅक्सिमाचं सेंट्रल मॅक्सिमा पासूनचं डिस्टन्स काय लिहायचं बरोबर y2 डॅश लिहायचं. तर y2 डॅश ची व्हॅल्यू आपण काय लिहू शकतो वापरता n च्या ठिकाणी 2 ठेवायचं 2 प्लस 1/2 लॅम्बडा डी अपॉन ए लिहिला. ओके. याच्यानंतर 4 नंबरला अँग्युलर सेपरेशन ऑफ nth मिनिमा फ्रॉम सेंट्रल मॅक्सिमा. तर इथं अँग्युलर सेपरेशन म्हणजे अँग्युलर सेपरेशन साठी हा फॉर्म्युला वापरायचा थीटा n इज इक्वल टू n इंटू लॅम्बडा अपॉन ए. तर आता अँग्युलर सेपरेशन सेकंड मिनिमाचं म्हणजे आता हा फर्स्ट मिनिमा, हा सेकंड मिनिमा. तर हा अँगल अँग्युलर सेपरेशन ऑफ सेकंड मिनिमा. तर काय फॉर्म्युलाचा 2 इंटू लॅम्बडा अपॉन ए अशी व्हॅल्यू देतो. आणि 5 नंबरला अँग्युलर सेपरेशन ऑफ nth मॅक्सिमा फ्रॉम सेंट्रल मॅक्सिमा. तर याच्यासाठी फॉर्म्युला थीटा n डॅश इज इक्वल टू n प्लस 1/2 इंटू लॅम्बडा अपॉन ए अशी व्हॅल्यू देतोय. तर आता इथं हा फर्स्ट मॅक्सिमा, सेकंड मॅक्सिमा. तर सेकंड मॅक्सिमाचं सेंट्रल मॅक्सिमा पासूनचं डिस्टन्स अँगल काय म्हणतोय थीटा 2 डॅश म्हणतोय. तर थीटा 2 डॅश ची व्हॅल्यू किती घेते 2 प्लस 1/2 इंटू लॅम्बडा अपॉन ए. तर हे फॉर्म्युले वापरून आपण डिफ्रॅक्शन पॅटर्नचे प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करू शकतो. Here we see problems related to diffraction of light. First problem. तर या ठिकाणी डिफ्रॅक्शन पॅटर्न दिलेला आहे. स्लिटची विड्थ दिलेली आहे. स्लिटची विड्थ किती दिलेली आहे 0.2 mm दिलेली आहे. 0.2 mm चं रूपांतर मीटर मध्ये करतोय 0.2 इंटू 10⁻³ मीटर. याच्यानंतर स्लिट आणि स्क्रीन मधील डिस्टन्स कॅपिटल डी हे डिस्टन्स 2 मीटर दिलेलं आहे. ओके. यानंतर y1 दिलेलं आहे. y1 म्हणजेच काय डिस्टन्स ऑफ फर्स्ट मिनिमम फ्रॉम सेंट्रल मॅक्सिमम. तर हा सेंट्रल मॅक्सिमम आहे आणि हा काय आहे फर्स्ट मिनिमम. तर सेंट्रल मॅक्सिमम आणि फर्स्ट मिनिममचं डिस्टन्स म्हणजे कसं करायचं सेंट्रल मॅक्सिममच्या मिड पॉइंट पासून आणि फर्स्ट मिनिममच्या मिड पॉइंट पर्यंतचं डिस्टन्स या डिस्टन्सला y1 म्हणतोय. तर हे डिस्टन्स किती दिलेलं आहे त्यांनी 5 mm दिलेलं आहे. तर या y1 लाच आपण काय म्हणू शकतोय W म्हणू शकतोय. W म्हणजेच काय फ्रिंज विड्थ म्हणायचं.
कारण का या ठिकाणी वापरतात फर्स्ट मिनिमम या साईडचा आणि फर्स्ट मिनिमम अपोजिट साईडचा हा फर्स्ट मिनिमम या दोघांच्या मधील डिस्टन्स 2w असतं. त्यामुळं हाफ डिस्टन्स किती असेल w असेल. तर कोणती व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे लॅम्बडाची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. ओके तर इथं लॅम्बडा w साठी फॉर्म्युला घेतला w इज इक्वल टू लॅम्बडा इंटू डी अपॉन ए. तर इथं w ची व्हॅल्यू 5 इंटू 10 रेज टू -3 5 mm चं रूपांतर मीटर मध्ये केलेलं आहे 5 इंटू 10 रेज टू -3. डी ची व्हॅल्यू किती आहे 2 मीटर ठेवलं. ए ची व्हॅल्यू किती आहे 0.2 इंटू 10 रेज टू -3. तर मी काय करतो लॅम्बडा या साईडला ठेवते बाकी सगळ्या व्हॅल्यू या साईडला नेते 5 इंटू 10 रेज टू -3 इंटू 0.2 इंटू 10 रेज टू -3 अपॉन 2. ओके 0.2 अपॉन 2 म्हणजे किती आलं 0.1. तर इथं 5 इंटू 10 रेज टू -3 इंटू 0.1 इंटू 10 रेज टू -3 इज इक्वल टू लॅम्बडा. तर इथं 0.1 चं रूपांतर 1 मध्ये करतो म्हणजे किती आलं 1 इंटू 10 रेज टू -1. तर ही व्हॅल्यू किती मिळेल वापरता 5 इंटू हे -3 -1 -3 10 रेज टू किती आलं -7 व्हॅल्यू मिळते 5 इंटू 10 रेज टू -7 मीटर. तर इथं मी 3 पॉइंट सरकून घेते. इथं पॉइंट आहे 3 पॉइंट सरकून घेते 5 च्या ऐवजी मी किती लिहिलं 5000 लिहिला म्हणून इथं 10 रेज टू -10 मीटर आणि 10 रेज टू -10 मीटर म्हणजेच काय अँगस्ट्रॉम. तर या ठिकाणी जी वेव्हलेंथ यूज करतोय लाईटची तर ही किती असेल 5000 अँगस्ट्रॉम. प्रॉब्लेम दॅट इज ऑफ डिफ्रॅक्शन. तर या प्रॉब्लेम मध्ये काय काय दिलेलं आहे वेव्हलेंथ ऑफ लाईट यूज्ड किती दिलेलं आहे 546 नॅनोमीटर. नॅनोमीटरचं रूपांतर मीटर मध्ये केलं 10 रेज टू -9 मीटर. त्याच्यानंतर स्लिटची विड्थ दिलेली आहे स्लिट विड्थ 0.4 mm 0.4 mm चं रूपांतर मीटर मध्ये करतोय 0.4 इंटू 10 रेज टू -3 मीटर. याच्यानंतर स्लिट आणि स्क्रीन मधील डिस्टन्स दिलेलं आहे 40 सेंटीमीटर 40 इंटू 10 रेज टू -2 मीटर. तर इथं त्यांनी काय विचारलेलं आहे व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन टू फर्स्ट ऑर्डर मिनिमा हे विचारलेलं आहे. फर्स्ट ऑर्डर मिनिमा म्हणजे काय हा सेंट्रल मॅक्सिमा. तर हा फर्स्ट मिनिमा या साईडचा आणि हा फर्स्ट मिनिमा अपोजिट साईडचा. तर या दोघांच्या मधील डिस्टन्स फाइंड आउट करायचा आहे म्हणजे 2w हे डिस्टन्स फाइंड आउट करायचं आहे. तर इथं w डॅश इज इक्वल टू 2w म्हणूया म्हणजेच काय विड्थ ऑफ सेंट्रल मॅक्सिमा ही व्हॅल्यू फाइंड आउट करायचं w डॅश इज इक्वल टू 2 इंटू w. तर इथं 2 इंटू w ची व्हॅल्यू लॅम्बडा इंटू कॅपिटल D अपॉन a. तर इथं 2 इंटू लॅम्बडाची व्हॅल्यू 546 इंटू 10 रेज टू -9 इंटू D ची व्हॅल्यू लिहिते मी 40 इंटू 10 रेज टू -2 डिवायडेड बाय a लिहिला a किती 0.4 इंटू 10 रेज टू -3. तर आता हे सिम्प्लिफाय करायचं. तर इथं 546 इंटू 2 किती आलं 1092 10 रेज टू -9 ऍज इट इज 40 इंटू 10 रेज टू -2. तर इथं 0.4 चं रूपांतर मी 4 करतो म्हणून 10 रेज टू किती व्हॅल्यू लिहिलेली आहे मी या ठिकाणी -4 अशी व्हॅल्यू लिहिलेली आहे. आणि याच्या पुढे सिम्प्लिफाय करायचं 10 रेज टू -9 10 रेज टू -2 10 रेज टू -11 40 अपॉन 4 म्हणजे किती व्हॅल्यू आली 10 40 डिवायडेड बाय 4 म्हणजे किती व्हॅल्यू आली 10. तर इथं 1092 इंटू 10 रेज टू -11 इंटू 10 डिवायडेड बाय 1 इंटू 10 रेज टू -4 -11 मधून 10 गेला 10 रेज टू किती झालं -10 झालं. तर 1092 इंटू 10 रेज टू -10 अपॉन 10 रेज टू -4 -10 मधून -4 कॅन्सल म्हणजे 10 रेज टू किती व्हॅल्यू मिळते -6 व्हॅल्यू मिळते. तर इथं 1092 इंटू 10 रेज टू -6 मीटर. तर मी काय करतो इथं पॉइंट आहे तर तो पॉइंट 3 डिजिट्स या बाजूला शिफ्ट करतोय. तर काय येते व्हॅल्यू 1.092 इंटू 10 रेज टू -3 आणि 10 रेज टू -3 मीटर म्हणजेच काय असतो
mm इतकी व्हॅल्यू असते. तर इथं 1.092 mm इतकी व्हॅल्यू मिळेल. थर्ड एक्झाम्पल, व्हॉट मस्ट बी द रेशो ऑफ स्लिट विड्थ टू वेवलेंथ. म्हणजे हा रेशो फाइंड आउट करायचा आहे, A/λ फॉर अ सिंगल स्लिट टू हॅव फर्स्ट डिफ्रॅक्शन मिनिमम ऍट 45 डिग्री. म्हणजे फर्स्ट मिनिमम हा अँगल किती दिलेला आहे, 45 डिग्री दिलेला आहे. तर आपण हा फॉर्म्युला यूज करू शकतोय, थीटा इज इक्वल टू m इंटू लॅमडा अपॉन a. तर या ठिकाणी फॉर फर्स्ट मिनिमम n इज इक्वल टू 1, तर थीटा इज इक्वल टू 1 इंटू लॅमडा अपॉन a. तर थीटा 45 डिग्री म्हणजेच किती घ्यायचं, π/4 रेडियन घ्यायचं. तर इथं π/4 इज इक्वल टू लॅमडा अपॉन a. तर हा रेसिप्रोकल घ्यायचा बोथ साइडला. तर इथं A/λ इज इक्वल टू 4/π. पायची व्हॅल्यू 3.14 ठेवते आणि हे सिम्प्लिफाय केल्यानंतर किती रेशो मिळते, 1.27. डिफ्रॅक्शन ऑफ लाईटचा हा फोर्थ एक्झाम्पल आहे. तर या ठिकाणी D दिलेलं आहे, डिस्टन्स बिटवीन स्लिट अँड स्क्रीन. या ठिकाणी विड्थ ऑफ सेंट्रल मॅक्सिमा दिलेला आहे, W' म्हणजे 2W 6 mm दिलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला काय फाइंड आउट करायचं आहे, A फाइंड आउट करायचं आहे. A ची व्हॅल्यू वेगवेगळ्या लाईटला फाइंड आउट करायचे आहे, 500 नॅनोमीटर म्हणजे विजिबल लाईट. याच्यानंतर 50 मायक्रोमीटर इन्फ्रारेड रिजनच्या बाबतीत लॅम्बडा इन 50 मायक्रोमीटर असेल तर A फाइंड आउट करायचा आहे. आणि एक्सरेच्या बाबतीत लॅम्बडा 0.5 नॅनोमीटर, तर त्यावेळी A फाइंड आउट करायचा आहे. काय फाइंड आउट करायचं आहे, A फाइंड आउट करायचं आहे. ओके. आणि या व्हॅल्यू फिक्स असणार आहे, D आणि W'. तर इथं W' म्हणजेच काय, विड्थ ऑफ सेंट्रल मॅक्सिमा. तर इथं 2 इंटू W घ्यायचं, 2 इंटू लॅम्बडा D अपॉन A. तर इथं W' ची व्हॅल्यू 6 इंटू 10⁻³ A इकडे आणला आणि हे सिम्प्लिफाय करायचं. तर इथं 5 2 आर 10, 10 इंटू 2.5 म्हणजे 25 इंटू 10⁻⁷ अपॉन 6 इंटू 10⁻³ तर ही व्हॅल्यू 25/6 किती मिळेल, 4.167 इंटू 10⁻⁴ मीटर. यानंतर A फाइंड आउट करायचा आहे, लॅम्बडा 50 मायक्रोमीटर असेल तर मायक्रोमीटरचं रूपांतर मीटर मध्ये लिहिलं 10⁻⁶ मीटर. तर इथं W' इज इक्वल टू 2 इंटू W, W' 2 इंटू लॅम्बडा D अपॉन A, A इकडे आणला, 2 इंटू लॅम्बडा D अपॉन W'. आणि W' ची व्हॅल्यू इथं ठेवली, 2 इंटू लॅम्बडाची व्हॅल्यू लिहिलेली आहे 50 इंटू 10⁻⁶ इंटू 2.5 डिवायडेड बाय 6 इंटू 10⁻⁻3. तर इथं 50 इंटू 2 म्हणजे किती आलं, 100. 100 इंटू 2.5 म्हणजे 250 आलं. आणि 6 मधून 3 वजा केलं 10⁻⁻3, 250 अपॉन 6 किती व्हॅल्यू मिळते, 41.67 इंटू 10⁻⁻3 मीटर. आणि लास्टला एक लॅम्बडाची व्हॅल्यू 0.5 नॅनोमीटर म्हणजे एक्सरे साठी. तर इथं A फाइंड आउट करायचा आहे, 0.5 इंटू 10⁻⁻6 मीटर, सॉरी -9 मीटर. W' इज इक्वल टू 2 इंटू लॅम्बडा D अपॉन A. तर A ची व्हॅल्यू 2 इंटू लॅम्बडा D अपॉन W, W' म्हणूया आपण. आणि इथं सिम्प्लिफाय करायचं, 2 इंटू 0.5 म्हणजे किती आलं, 1 आलं. 1 इंटू 2.5 म्हणजे 2.5 झालं. 2.5 अपॉन 6 इंटू 10⁻⁶. तर हे आन्सर किती मिळते, 0.4167 इंटू 10⁻⁶ मीटर. तर यानुसार आपण A ची व्हॅल्यू फाइंड आउट केलेली आहे. आणि यानुसार आपण टेक्स्टबुक मधील डिफ्रॅक्शन ऑफ लाईटचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले. तर आपण या ठिकाणी 3 व्हिडिओ बनवलेले आहेत. तर हे टेक्स्टबुक मधील प्रॉब्लेम साठी 3 व्हिडिओज बनवलेले आहेत आणि हे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात बोर्ड एक्झामिनेशन साठी. आणि या ठिकाणी मी सेपरेट तुम्हाला फॉर्म्युले पण दिलेले आहेत, शिवाय ते डिस्कस सुद्धा केलेले